kite flying high, kite up in the sky, kite take me with you, up in the sky so blue. Hello and welcome back to the learning box by Puntoon kids. तर तुम्हाला माहिती आहे मी आज ही काईटची राईम का गायली? तर सगळ्यांनी थोडा विचार करा. मी सांगू? तर ही राईम आपण गायली कारण आता मकर संक्रांत आहे आणि या फेस्टिवलमध्ये आपण तिळगुळ पण खातो. काय खातो? तिळगुळ. आणि या फेस्टिवलला आपण हार्वेस्टिंग फेस्टिवल पण म्हणतो. का? कारण या फेस्टिवलमध्ये फार्मर्स त्याचे छान आणि हेल्दी क्रॉप्स ग्रो करतो आणि मग या क्रॉप्सना तो या ट्रकमध्ये घेऊन जाऊन मार्केटमध्ये सेल करतो. आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी कारण हेच क्रॉप्स आपलं जेवण असतं. कारण या क्रॉप्समध्ये व्हीट, राईस आणि अजून खूप वेगवेगळे ग्रेन्स असतात. तर आपण हा हार्वेस्टिंग फेस्टिवल का सेलिब्रेट करतो? तर आपण हा फेस्टिवल सेलिब्रेट करतो कारण आपण मदर अर्थला थँक्यू करतो. तर आपण सनलाईट, एअर, वॉटर, सॉईल आणि फार्म ॲनिमल्सना थँक करतो. आणि तुम्हाला माहिती आहे काही लोक त्यांच्या फार्म ॲनिमल्सला असं डेकोरेट करतात आणि त्या दिवशी त्यांना काहीतरी स्पेशल खायला देतात. आणि आता आपल्या इंडियामध्ये भरपूर स्टेट्स आहेत ना, वेगवेगळ्या स्टेट्समध्ये या फेस्टिवलला वेगवेगळ्या प्रकारे सेलिब्रेट केला जातो. जसं महाराष्ट्रामध्ये आपण एकामेकांना तिळगुळ देतो आणि आपण काय म्हणतो? आपण म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आणि तुम्हाला माहिती आहे पंजाबमध्ये या फेस्टिवलला काय म्हणतात? लोहरी म्हणतात. आणि या फेस्टिवलमध्ये हे लोक मध्ये एक बॉनफायर तयार करतात आणि त्याच्या आजूबाजूला डान्स करतात. आणि ते जे डान्स करतात तो त्या पंजाब स्टेटचा ट्रेडिशनल डान्स असतो आणि त्याला आपण काय म्हणतो? भांगडा. काय म्हणतो? भांगडा. आणि तुम्हाला माहिती आहे गुजरातमध्ये आपण या फेस्टिवलला उत्तरायण म्हणतो. काय म्हणतो? उत्तरायण. आणि तेव्हा लोक अशी कलरफुल फ्लाईट स्कायमध्ये फ्लाय करतात आणि खूप मजा करतात. आणि तमिळनाडूमध्ये या फेस्टिवलला आपण म्हणतो पोंगल. काय म्हणतो? पोंगल. तर यावेळी ही लोक राईसला दुधात मिक्स करून त्याला कुक करतात आणि त्यांचे जे फार्म ॲनिमल्स आहेत त्यांना डेकोरेट करून ते त्यांना हे राईस आणि मिल्कचं मिक्सचर खायला देतात. तर ही होती माहिती सगळ्या वेगवेगळ्या स्टेटबद्दल. तर आता आपण करूया थोडीशी फन ॲक्टिव्हिटी. तर आता आपण बनवणार आहोत तिळगुळ. तर तिळगुळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत थोडे तीळ, मेल्टेड गूळ, 1 चमचा आणि बटर पेपर. तर हे जे मेल्टेड गूळ आहे ते एकदम गरम असणार आहे म्हणून सगळ्यांनी नीट वापरायचं आहे. ठीक आहे. तर आता आपण हे थोडे तीळ या गोळात टाकूया आणि आता आपण ह्याला मिक्स करणार आहोत. तर हे मिक्सचर आता आपण या बटर पेपरवर टाकणार आहे. काही हे गूळ खूप गरम आहे ना तर आपल्याला भाजणार, मग आपण हे थोडंसं ह्याच्यावर टाकणार. आपण ह्याला असा लाडूचा शेप द्यायचा आहे आणि मग आपले तिळगुळ रेडी होणार. तर आता हे गरम आहे म्हणून आपण ह्याला फ्रीझरमध्ये ठेवणार 2 तासासाठी म्हणजे आपले तिळगुळ रेडी होतील. तर हे झाले आपले तिळगुळ रेडी. तर आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि हॅपी मकर संक्रांती.